जय शिवराम मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01वर. तर आजचा व्हिडिओ फुल खतरनाक, फुल राडा, फुल मोटिवेशनल व्हिडिओ आहे आपला. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवे आला असता तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ आपण कॅपकट ॲपमध्ये एडिट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला फ्री मटेरियल हवे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता किंवा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला काही शंका असेल तुम्ही मला मेसेज करून नक्की सांगा, तर तुम्हाला नक्की रिप्लाय भेटेल. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओ ट्युटोरियलला सुरू करूया.